नमस्कार, मी चंद्रकांत शिंदे. या व्हिडिओमध्ये आपण ॲटॉमिक नंबर, ॲटॉमिक मास नंबर आणि व्हॅलेन्सी म्हणजेच काय अणु क्रमांक, अणु वस्तुमानांक आणि संयोजा या 3 संकल्पना पाहणार आहोत. केमिस्ट्रीमध्ये या 3 संकल्पनांना खूप महत्त्व आहे. त्यामुळे ह्या व्यवस्थित समजून घेणं खूप गरजेचं असतं. तर सुरुवातीला तुम्हाला काय ॲटमच्या संदर्भात काही ज्या गोष्टी त्या मी सांगतो तुम्हाला. अणु म्हणजे काय? तर सगळ्यात पदार्थ जो आहे तो पदार्थाचा लहानात लहान कण म्हणजेच काय अणु. मागच्या व्हिडिओमध्ये आपण यावर सविस्तर चर्चा केलेली आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो व्हिडिओची लिंक मी तुम्हाला देईल. तुमच्या जो व्हिडिओ आहे तुम्ही जर मोबाईलमध्ये पाहत असाल तर या साईडला या ठिकाणी क्लिक करायचं, तर खाली तो डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होतो आणि यामध्ये ही लिंक तुम्हाला दिलेली आहे. किंवा तुम्ही लॅपटॉपला जर तुम्ही लॅपटॉपमध्ये जर पाहत असाल तर या ठिकाणी क्लिक करायचं आणि मग तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होतो आणि मग त्या ठिकाणी तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. आता अणु म्हणजे काय? तर पदार्थाचा लहानात लहान कण. आता ह्या प्रत्येक अणुमध्ये म्हणजे ॲटममध्ये काही पार्टिकल्स असतात त्यामध्ये 3 पार्टिकल्स आहेत प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉन. तर प्रोटॉनवर पॉझिटिव्ह चार्ज असतो, इलेक्ट्रॉनवर निगेटिव्ह चार्ज असतो आणि न्यूट्रॉनवर कोणताही चार्ज नसतो. आता यामध्ये पहिल्यांदा आपण पाहू अणु क्रमांक म्हणजेच ॲटॉमिक नंबर. आता ह्या 3 पार्टिकलचे एक गुणधर्म आहेत की प्रोटॉन पॉझिटिव्ह चार्ज असतो आणि इलेक्ट्रॉन हे निगेटिव्ह चार्ज पार्टिकल आहेत. तर ॲटम हा इलेक्ट्रिकली न्यूट्रल असतो, म्हणजेच जेवढे प्रोटॉन असतात तेवढेच इलेक्ट्रॉन असतात. समजा एक प्रोटॉन असेल तर त्या ॲटममध्ये एकच इलेक्ट्रॉन असणार. हा नियमच आहे. त्याच्यापेक्षा कमी किंवा जास्त होत नाही. जर कमी जास्त जर झाले तर त्याच्यावर चार्ज तयार होतो. आपण पुढल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे सगळ्या गोष्टी मॉलिक्युल्समध्ये. तर ॲटमचा काय गुणधर्म आहे की जेवढे प्रोटॉन असतात तेवढेच इलेक्ट्रॉन असतात. मग ॲटॉमिक नंबर म्हणजे काय? तर जेवढी संख्या आहे प्रोटॉनची किंवा इलेक्ट्रॉनची जी संख्या आहे त्या संख्येला म्हणायचं ॲटॉमिक नंबर. समजा एखाद्या ॲटममध्ये एक प्रोटॉन असेल किंवा एक इलेक्ट्रॉन असेल. प्रोटॉन जेवढे असतात तेवढेच इलेक्ट्रॉन असतात. तर त्या ॲटमचा ॲटॉमिक नंबर आहे 1. आता यामध्ये हायड्रोजनमध्ये एकच प्रोटॉन असतो आणि एकच इलेक्ट्रॉन असतो. तर त्या हायड्रोजनचा ॲटॉमिक नंबर आहे 1. ठीक आहे. आता यानंतर ॲटॉमिक मास नंबर. तर ॲटमचा जो तिसरा पार्टिकल्स आहे तो म्हणजे न्यूट्रॉन. आता ह्या न्यूट्रॉनची जी संख्या आहे ती कमी जास्त असू शकते. त्यामध्ये कुठल्या प्रकारचा नियम नाही आहे. जसे प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉन सेम असतात तसं न्यूट्रॉनचं काही नाही आहे. न्यूट्रॉन कमी जास्त सुद्धा असू शकतो. परंतु ॲटॉमिक मास नंबर म्हणजे काय? तर प्रोटॉन आणि न्यूट्रॉनची बेरीज. बरोबर का? ॲटॉमिक मास नंबर म्हणजे काय? प्रोटॉन आणि न्यूट्रॉनची बेरीज म्हणजे ॲटॉमिक मास नंबर. आता यामध्ये इलेक्ट्रॉन घेतला नाही त्यांनी तर इलेक्ट्रॉन वर कुठल्या म्हणजे जे काही मास असतं त्याचं हे एकदम नॉर्मल असतं, म्हणजे नगण्य असतं किंवा नाही म्हटलं तरी चालेल अशा प्रकारचा तो इलेक्ट्रॉन असतो. त्यामुळं ॲटॉमिक मास नंबरमध्ये इलेक्ट्रॉनला घेतलेलं नाही. तर इलेक्ट्रॉन हा पूर्णपणे वेगळा सोडलेला आहे त्याला. आणि प्रोटॉन आणि न्यूट्रॉन हे दोनच घेतलेले पार्टिकल म्हणजे प्रोटॉन आणि न्यूट्रॉन यांची बेरीज म्हणजेच काय? ॲटॉमिक मास नंबर. ठीक आहे. आता पुढचा जो टॉपिक आहे तो आहे व्हॅलेन्सी म्हणजे संयोजा. आता हे जे ॲटम्स असतात हे ॲटम काय करतात
की त्यांच्या एक वेगवेगळे ऑर्बिट्स असतात, कक्षा असतात. तर त्याची पहिली कक्षा असते ॲटमची. त्या ॲटमच्या कक्षेमध्ये असतात 2 इलेक्ट्रॉन, बरोबर. दुसऱ्या कक्षेमध्ये असतात 8 इलेक्ट्रॉन, तिसऱ्या कक्षेत असतात 18 आणि चौथ्या कक्षेत 32. अशा एकूण 4 कक्षा असतात. तर ह्या 4 कक्षांमध्ये 2, 8, 18 आणि 32 असे इलेक्ट्रॉन सामावू शकतात. म्हणजे त्या पहिल्या ऑर्बिटची, पहिल्या कक्षेची क्षमता असते 2. म्हणजे 2 झाले की मग ती कक्षा फुल भरणार. दुसऱ्या कक्षेमध्ये 8 असते, मग त्याची कॅपॅसिटी 8 असते. म्हणजे समजा 1 लिटरची बॉटल आहे, त्याच्यामध्ये किती भरू शकतो? फक्त 1च लिटर भरू शकतो. तुम्ही 2 लिटर भरण्याचा प्रयत्न केला तर त्या बाटलीमध्ये भरणार नाही. तसं ह्या 8 इलेक्ट्रॉनची कक्षा आहे, याच्यामध्ये जास्तीत जास्त किती बसणार आहेत? 8च इलेक्ट्रॉन बसणार आहेत. पण तुम्ही कमी पण बसू शकता, बरोबर नाही? म्हणजे 1 लिटरच्या बाटलीमध्ये तुम्ही अर्धा लिटर पाणी सुद्धा सामावू शकता त्याच्यामध्ये, पण 1 लिटरपेक्षा जास्त नाही बसू शकत. तशी तिसरी कक्षा आहे, 18 इलेक्ट्रॉन बसतात, पण कमीत कमी तुम्ही किती पण टाकू शकता, 1 पण टाकू शकता. आणि चौथ्या कक्षेमध्ये 32. होतं काय की यामध्ये की जे समजा 2 पहिल्या कक्षेमध्ये आहेत, दुसऱ्या कक्षेमध्ये 8 आहेत, तिसऱ्या कक्षेत 18 आहेत, बरोबर. 18 पाहिजे, परंतु याच्याकडे एकच आहे. मग अशा वेळेला काय होतं पहा की ते जे प्रोटॉन्स असतात, जे ॲटम्स असतात, ते ॲटम एक वेगळ्या पद्धतीचं एक बिहेवियर करतात आणि त्यातून वेगवेगळे कंपाऊंड्स तयार झाले, वेगवेगळे मोलेक्युल्स तयार झाले. आता पहा होतं काय की आपण एक उदाहरण घेऊ पहा व्हॅलेन्सीसाठी. पहा सोडियम आणि क्लोरीन या दोघांचं आपण उदाहरण घेऊ. तर पहा सोडियम हा धातू आहे आणि धातूंचा असा गुणधर्म आहे की धातू इलेक्ट्रॉन देतात आणि अधातू इलेक्ट्रॉन घेतात, बरोबर का. हा धातूंचा आणि अधातूंचा गुणधर्म आहे. धातू इलेक्ट्रॉन देतात आणि अधातू इलेक्ट्रॉन घेतात. आता धातू का देतात इलेक्ट्रॉन, तर याचं उदाहरण पहा सोडियमसाठी आपण घेऊ. तर सोडियम मध्ये पहा कसं असतं, म्हणजे हे प्रत्येक धातूंमध्ये अशाच प्रकारचं इलेक्ट्रॉन स्वरूपण असतं पहा. म्हणजे पहिल्या कक्षेत 2 आहेत, म्हणजे ती कक्षा फुल भरलेली आहे. दुसऱ्या कक्षेत 8 इलेक्ट्रॉन्स आहेत, दुसरी पण कक्षा फुल भरलेली आहे. परंतु तिसरी कक्षा यामध्ये 18 इलेक्ट्रॉन पाहिजे होते, परंतु त्यामध्ये एकच इलेक्ट्रॉन आहे. म्हणजे एकूण सोडियमचा जो ॲटॉमिक नंबर आहे तो किती असेल? 2, 8 म्हणजे किती झाले? 10 आणि 1 11. म्हणजे सोडियमचा ॲटॉमिक नंबर 11 आहे. ठीक आहे. तर व्हॅलेन्सी म्हणजे काय? तर शेवटच्या कक्षेमध्ये किती इलेक्ट्रॉन आहेत? एकच इलेक्ट्रॉन, बरोबर. आणि त्याला किती लागत आहेत? 18, बरोबर नाही. कमीत कमी 8 पण तरी कमीत कमी पाहिजेत. जास्तीत जास्त 18 पाहिजेत, कमीत कमी 8 तरी पाहिजेत. तर त्याला एखादं कंपाऊंड तयार करण्यासाठी तिसऱ्या कक्षेमध्ये कमीत कमी 8 तरी पाहिजेत. मग आता याला कमीत कमी 8 जर कंप्लीट करायचे म्हटले तर 7 घ्यावं लागतील कोणाकोणतरी, आणि 7 घेणं शक्य नाही. म्हणून तो काय करतो, हा एक इलेक्ट्रॉन देऊन टाकतो, बरोबर. कोणाला तरी देऊन टाकतो ज्याला गरज त्याला. आता दुसरं एक उदाहरण घेऊ आपण. हा इलेक्ट्रॉन देतो बा, बरं का. दुसरं उदाहरण पाहू क्लोरीनचं. की क्लोरीनचं इलेक्ट्रॉन कन्फिगरेशन म्हणजेच इलेक्ट्रॉन स्वरूपण कसं आहे पहा. पहिल्या कक्षेत 2 इलेक्ट्रॉन आहेत, ती कक्षा पूर्ण भरलेली आहे. दुसऱ्या कक्षेमध्ये 8 इलेक्ट्रॉन्स आहेत, ती पण कक्षा भरलेली आहे. आणि तिसऱ्या कक्षेमध्ये 7 इलेक्ट्रॉन्स आहेत, बरोबर. तिसऱ्या कक्षेमध्ये एकूण 18 लागतात, परंतु कमीत कमी 8 तरी पाहिजेत. आता क्लोरीनच्या शेवटच्या म्हणजे तिसऱ्या कक्षेमध्ये 7 इलेक्ट्रॉन्स आहेत, त्याला 1 ची गरज आहे. तो काय करतो, घेतो, कोणाकोणतरी घेतो, जो देणार आहे त्याच्याकडून घेतो. त्यामुळं अधातू म्हणजेच नॉन मेटल्स हे इलेक्ट्रॉन्स घेतात, दुसऱ्याकडून घेतात, आणि धातू म्हणजेच मेटल्स हे इलेक्ट्रॉन्स देतात. आता पहा यामध्ये काय झाले पहा की जो इलेक्ट्रॉन घेतो किंवा देतो, बरोबर का, जेवढे इलेक्ट्रॉन घेतो किंवा जेवढे इलेक्ट्रॉन देतो, त्या इलेक्ट्रॉनच्या देण्याला किंवा घेण्याला
त्या संख्येला, इलेक्ट्रॉनच्या संख्येला व्हॅलेन्सी म्हणतात. पहा, सोडियम 1 इलेक्ट्रॉन देतो म्हणून त्याची व्हॅलेन्सी 1. क्लोरीन 1 इलेक्ट्रॉन घेतो म्हणून त्याची व्हॅलेन्सी 1. आता ॲल्युमिनियमचा जर विचार केला तर ॲल्युमिनियमच्या शेवटच्या कक्षेमध्ये, बाहेरच्या कक्षेमध्ये 3 इलेक्ट्रॉन्स असतात. तो 3 इलेक्ट्रॉन देतो म्हणून ॲल्युमिनियमची व्हॅलेन्सी 3. जे इलेक्ट्रॉन, जे ॲटम 2 इलेक्ट्रॉन देतात त्याची व्हॅलेन्सी 2. जे 2 इलेक्ट्रॉन घेतात त्याची व्हॅलेन्सी 2. बरोबर. आता जास्तीत जास्त किती इलेक्ट्रॉन देऊ शकतात? जे मेटल्स असतात ते मेटल जास्तीत जास्त 3 इलेक्ट्रॉन देऊ शकतात. बरोबर. म्हणजे सोडियम 1 देतो, मॅग्नेशियम 2 देतो, ॲल्युमिनियम 3 देतो. जास्तीत जास्त इलेक्ट्रॉन जे मेटल्स आहेत ते फक्त 3च इलेक्ट्रॉन जास्तीत जास्त देऊ शकतात. आणि जे नॉन मेटल आहेत ते जास्तीत जास्त 4 इलेक्ट्रॉन घेऊ शकतात. बरोबर. 4 इलेक्ट्रॉन्स घेऊ शकतात. त्याच्यामध्ये 1 इलेक्ट्रॉन घेणारे पहा म्हणजे हायड्रोजन आहे, क्लोरीन आहे. 2 इलेक्ट्रॉन घेणारे ऑक्सिजन आहे. 3 इलेक्ट्रॉन घेणारे नायट्रोजन आहे. 4 इलेक्ट्रॉन घेणारे कार्बन आहे पहा. तर हे जास्तीत जास्त 4 इलेक्ट्रॉन नॉन मेटल्स घेऊ शकतात. आणि जे मेटल आहेत ते किती जास्तीत जास्त देऊ शकतात? 3 इलेक्ट्रॉन्स देऊ शकतात. तर जे 4 इलेक्ट्रॉन पर्यंत घेणारे किंवा 3 इलेक्ट्रॉन पर्यंत देणारे जे आहेत, जेवढे देतात तेवढी त्याची व्हॅलेन्सी. समजा 4 इलेक्ट्रॉन घेतले तर त्याची व्हॅलेन्सी किती? 4. जर 3 इलेक्ट्रॉन दिले तर त्याची व्हॅलेन्सी किती? 3. 2 इलेक्ट्रॉन दिले तर 2. बरोबर ना? म्हणजे जेवढे देतात किंवा घेतात त्याला म्हणतात व्हॅलेन्सी किंवा संयोजन. ठीक आहे. तर मला असं वाटतं हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल पहा. तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.